हेलो फ्रेंड्स, मी प्रमोद आपल्या सर्वांचे एचपी इंग्लिश क्लास ऑनलाइनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फॉन्ड ऑफ याचा वाक्यामध्ये वापर कशावर करायचा, याचा अर्थ कसा घ्यायचा, याचं स्ट्रक्चर काय, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित उदाहरणाद्वारे समजावून घेणार आहोत. तर फर्स्ट आपण बघूया फॉन्ड ऑफ याचा आपण अर्थ काय घेत असतो. फॉन्ड ऑफ याचा आपण अर्थ घेत असतो आवड असणे किंवा शोक असणे, या अर्थाने आपण याचा वाक्यामध्ये वापर करत असतो. मग याचं स्ट्रक्चर काय, याचं स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब, जसं की ॲम, इज, आर, वॉज, वर, याच्यापैकी एक. त्याच्यानंतर आपण फॉन्ड ऑफ यूज करणार आहेत आणि त्याच्यानंतर वर्बचं आय एन जी फॉर्म आपण यूज करणार आहेत, किंवा नाऊन असेल तर नाऊन यूज करणार आहेत. त्याच्यानंतर जे काही आपले राहिलेले शब्द असतील ते आपण पुढं यूज करणार आहेत. अशा पद्धतीने हे आपलं स्ट्रक्चर असणार आहे. मग आपण असं केव्हा बोलत असतो, आपण लाईकनं पण ह्या गोष्टी दाखवू शकतो की मला हे आवडतं, मला ते आवडतं. पण आपल्याला लाईकपेक्षा थोडं जरा जास्त मला काहीतरी आवडतं आहे किंवा मला एखादी गोष्ट शौकीन आहे, मी या एखाद्या गोष्टीचा शौकीन आहे हे दाखवायचं असेल, त्यावेळेस आपण फॉन्ड ऑफचा यूज करत असतो. तर बघूया आपण याचा वाक्यामध्ये वापर कशा करू शकतो ते. फर्स्ट सेंटेन्स असा आहे, सी इज फॉन्ड ऑफ ॲक्टिंग. याचा अर्थ काय घेता येईल, याचा आपण अर्थ घेऊ शकतो तिला अभिनय करण्याची आवड आहे. अशा पद्धतीने आपण याचा अर्थ घेऊ शकतो. जर आपण फॉन्ड ऑफ याच्यानंतर एखादी काहीतरी कृती दाखवत असेल, काहीतरी आपण केलं दाखवत असेल किंवा काहीतरी करतो, काहीतरी करण्याची आवड आहे असं जर दाखवायचं असेल, त्यावेळेस आपण वाक्यामध्ये वर्बचं आपण आय एन जी फॉर्म घेत असतो. मग इथं काय म्हणले, सी इज फॉन्ड ऑफ ॲक्टिंग, म्हणजे तिला अभिनय करण्याची आवड आहे असं आपण याच्यामध्ये दाखवत आहेत. तर अशा पद्धतीने आपण याचा वाक्यामध्ये वापर करू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, सी इज फॉन्ड ऑफ कुकिंग, तिला स्वयंपाक करण्याची आवड आहे. अशा पद्धतीने आपण याचा अर्थ घेऊ शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, आय वॉज फॉन्ड ऑफ रीडिंग स्टोरी बुक्स. याचा अर्थ काय घेऊ शकतो, याचा आपण अर्थ घेऊ शकतो मला गोष्टीचे पुस्तक वाचायचा शौक होता, किंवा मी असं म्हणू शकतो मला गोष्टीचे पुस्तक वाचायची आवड होती. अशा पद्धतीने आपण याचा वाक्यामध्ये वापर करत असतो आणि अशा पद्धतीने आपण याचा अर्थ घेत असतो. समजता या वाक्याचा अर्थ काय घेतला. आणि जर समजा मी याच वाक्याला असं म्हणलं तर आय वॉज फॉन्ड ऑफ स्टोरी बुक्स, याच्यामध्ये काय म्हणलं, आय वॉज फॉन्ड ऑफ स्टोरी बुक्स, याचा अर्थ काय घेऊ शकतो, याचा आपण अर्थ घेऊ शकतो मला गोष्टीच्या पुस्तकाची आवड होती किंवा मला गोष्टीच्या पुस्तकाचा शौक होता असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. पण अगोदरच्या वाक्यामध्ये काय म्हणलेलं, आय वॉज फॉन्ड ऑफ रीडिंग स्टोरी बुक्स, याच्यामध्ये काय दाखवतं, याच्यामध्ये कृती दाखवतं, मला काहीतरी करायची आवड होती. काय करायची आवड होती, वाचन करायची. कोणते पुस्तक वाचायची आवड होती, गोष्टीचे पुस्तक वाचायची आवड होती दाखवतोय. पण हे जे दुसरं वाक्य आहे, ह्या दुसऱ्या वाक्यामध्ये काय सांगितलं आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये सांगतोय की मला गोष्टीच्या पुस्तकाची आवड होती, मी बाकी काय करायची आवड होती हे दाखवलं का, नाही दाखवलं. तर फरक आहे. अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये डायरेक्ट नाऊन यूज करू शकतो किंवा काही एखादी कृती दाखवायची असेल, काही एखादी गोष्ट केली असं दाखवायची असेल, त्यावेळेस आपण वर्बचा आय एन जी फॉर्म यूज करू शकतो. समजतं आहे कशा पण आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, सी इज फॉन्ड ऑफ वॉचिंग देवयानी सिरियल. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ होतो तिला देवयानी सिरियल बघायची आवड आहे असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण काय म्हणले, तिला बघायची आवड आहे. काय बघायची आहे, देवयानी सिरियल बघायची आवड आहे असं म्हणलेलं आहे. पण जर हेच वाक्य मला असं म्हणायचं असेल की तिला सिरियल बघायची आवड आहे, तर मी काय म्हणेल, सी इज फॉन्ड ऑफ सिरियल, म्हणजे तिला सिरियल बघायची आवड आहे. मी याला सिरियल म्हणू शकतो किंवा सिरियल्स पण म्हणू शकतो, म्हणजे अनेक वचनी पण त्याला करू शकतो. तिला सिरियल बघायची आवड आहे किंवा सिरियल्स बघायची आवड आहे असं दोन्ही पद्धतीने म्हणू शकतो. जसं तुम्हाला दाखवायचं आहे तसं तुम्ही दाखवू शकता. फक्त एकाच गोष्टीची आवड आहे किंवा एकच आहे, सिंग्युलर आहे, त्यावेळेस तुम्ही सिरियल म्हणू शकता. किंवा अनेक दाखवायचं असेल तर तुम्ही सिरियल्स पण म्हणू शकता. इथं तुम्ही काही कुठलंही नाव घेऊ शकता. समजतं कशा म्हणून आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो ते. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, रवी इज फॉन्ड ऑफ म्युझिक. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ होतो रवीला संगीताची आवड आहे. याच्यामध्ये काय कृती दाखवलं का, नाही, फक्त कायची आवड आहे हे दाखवलं. तर अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये दाखवू शकतो. आता यालाच मी असंही म्हणू शकतो, रवी लाईक्स म्युझिक. रवी लाईक्स म्युझिक म्हणजे रवीला म्युझिक आवडतं एवढं होतं. पण ज्यावेळेस आपण फॉन्ड ऑफचा यूज करतो त्यावेळेस आपण काय दाखवतो, त्याला फक्त आवडत नाही तर त्याच्यापेक्षा काहीतरी त्याचा शौक आहे, एक शौक म्हणून तो गोष्ट करत असतो. आपल्याला माहिती आहे फक्त आवड आणि शौक याच्यामध्ये फरक आहे, आपल्याला मराठीमध्ये चांगलं माहिती आहे. त्याच पद्धतीने लाईक आणि फॉन्ड ऑफ याच्यामध्ये फरक आहे. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे, रवी इज फॉन्ड ऑफ सिंगिंग सॉन्ग्स. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे.
नेक्स्ट सेंटेंस बघूया. नेक्स्ट सेंटेंस मध्ये आपण बघणार आहोत नेगेटिव्ह सेंटेंस कशा विन करायचं. नेगेटिव्ह सेंटेंस आपण अशा विन करू शकतो, ही इज नॉट फॉन्ड ऑफ म्युझिक. याचा अर्थ काय घेऊ शकतो, याचा आपण अर्थ घेऊ शकतो त्याला संगीताची आवड नाही किंवा तो संगीताचा शौकीन नाही, असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. जर आपल्याला क्वेश्चन करायचं असेल तर आपण कशावरून क्वेश्चन करू शकतो, आर यू फॉन्ड ऑफ एनिथिंग, म्हणजेच अर्थ काय होतो याचा, याचा अर्थ होतो की तुम्हाला कशाची शौक आहे का किंवा तुम्हाला कशाची आवड आहे का, असा आपण याचा अर्थ घेऊ शकतो. समजलं कशावरून आपण क्वेश्चन करू शकतो ते. मी अशा करतो की फाउंड ऑफ याचा वाक्यामध्ये वापर कशावरून करायचा, याचं स्ट्रक्चर काय आणि याचा अर्थ काय, हे तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर एचपी इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोर बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि आठवणीने या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. गुड बाय.